राणी सुकांती, तुला आश्चर्य वाटलं असेल की मी तुझ्या पतीला मी आशीर्वाद दिला, पण तुला का नाही दिला? याला पण एक कारण आहे. दुसरं तिसरं कोणी नसून तू एक निस्सीम प्रतिवता आहेस. या निस्सीम प्रतिवतेला या ओंकार स्वरूपी गजाननाचा नमस्कार आहे. तुलाही शुभ आणि मंगल शांततेचा आशीर्वाद. अखंडित तुळे मंडित सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव. चिंता करू नकोस. तुझ्यावर जे संकट आलंय ते संकटावर मात करण्यासाठी मी येथे प्रकट झालोय. चिंता करू नकोस. या ओंकार स्वरूपी गजाननाचा शुभ आणि मंगल शांततेचा आशीर्वाद, शुभ आणि मंगल शांततेचा आशीर्वाद. कोण? अरे हे या पृथ्वीवरील एक घटक आहेत आणि तूही या पृथ्वीवरील एक घटक आहेस. म्हणून मी तुझ्याबरोबर आत्मनियंत्रण ठेवतोय और याचे चरण म्हणतोय. कोण कुणाचे चरण धरणार? अरे ज्वालासुरा, तू याचे चरण धर म्हणतोय. तुझ्या त्याला माझे चरण धरावे लागणार. अरे तुझ्याबद्दल मी आत्मनियंत्रण ठेवतोय. तू आल्या पावलीत चालता हो म्हणतोय. राज करता तुझ्या स्वाधीन होणार नाही. स्वाधीन कर, राज करता स्वाधीन कर. मुळीच होणार नाही. मग असं असेल, होऊन जाऊ दे. मग ना कुणाचे तुझ्या समोर प्रतिस्पर्धी हा ओंकार स्वरूपी गजानन उभा आहे. आता नाही देवा. गणपती पे छोटी बरोबर तिथे युद्धाच्या ऐन तत्वाच्या वेळी त्या ज्वालासुराला मी जिवंत गिळलं. त्याच्या अंगातून येणारे ते ज्वालाग्नी मला सहन होईना, म्हणून माझ्या अंगात हा दाह झाला. पण देवादिदेव महादेव यांच्यानी ज्यावेळी हे तृण माझ्या अंगावरून याचे विलेपन केलं, त्याच वेळी माझा दाह शांत झाला. प्रथमतः या तृणाला मी नाव देणार आहे आणि त्याचे विश्लेषणही करणार आहे. या तृणाला या त्रैलोक्यात दुर्वा म्हणून ओळखतील. याचे महत्व काय असेल तर माझे निस्सीम भक्त ज्यावेळी माझ्या भक्तीत तल्लीन होतील आणि त्यांनी ही दुर्वा जर का वाहिली असेल तरच त्याची ती पूजा पूर्णत्वास गेली, नाहीतर ते अयशस्वी ठरली.
प्रश्न उठतोय तो ज्वालासूर कोण, ज्वालासुराचा जन्म कसा झाला, यालाही एक कारण आहे. नारदा, तुला मी सांगितलं होतं ज्वालासूर नामक एक व्यक्ती निर्माण होईल आणि ती त्रैलोक्यात हाहाकार माजले. ती अन्य दुसरी तिसरी कोणी नसून तुम्हा देवतातील एक घटक आहे. ती दुसरी तिसरी कोणी नसून धर्मात तो तुझा मुलगा होता. माझा मुलगा? होय, तो तुझा मुलगा. त्यावेळी राजा सूर्यसूत याच्या महाली ज्यावेळी रंभेचं नृत्य चालू होतं त्यावेळी तुझा कोप कलित झाला आणि त्या कोपापासूनच तो ज्वालासूर निर्माण झाला. म्हणून तुला सांगतोय, या नारदाचे चरणधर माफी माग म्हणतोय. तू त्याचा अपमान केला होतास. पण देवा, या सर्वात माझं काय चुकलं? तुझं पण एक चुकलं. ज्यावेळी तू गणेश याग करत होतास त्यावेळी दुर्वास ऋषी तुझ्या द्वारापर्यंत आले होते ना. त्यांच्या मुखावाटे श्राप निघू नये म्हणून तू त्यांचा आदरातिथ्य करण्यासाठी द्वारापर्यंत गेला होतास ना. गेलो. हीच तुझी नकळत घडलेली तू. म्हणूनच हे सारं कलनाट्य निर्माण झालं. पहा, राजा सूर्यसूत तुझ्या या अयोध्येत 33 कोटी देवालय आहेत पहा म्हणतोय. या तुझ्या अयोध्येला या ओंकार स्वरूपी गजाननाचा शुभ आणि मंगल असा करायचा आशीर्वाद. मारून देऊ या नाटिकेसाठी श्री गौरेश मेटे